दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ त्रैमूर्ति दत्त हा जाना त्रिपुरी अवतार त्रैलोक्य राणा देवी देवी गौरवये अनुमाना गुरुवर पुण्य योगी समाधि जाना जय देव जय देव। माझा काळा दिवाळा मनात फेरे शिवमंत्रमाळा पंचाक्षरी नाम गृहाविहारी तुझविन शंभो मज कोण तारी सीताकांत स्मरण। नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये कणकवलीतून। आज ॲक्च्युली एक स्पेशल दिवस असा आणि खूप महत्त्वाचा दिवस असा, कारण की आता दत्त जयंती असा। तर दत्त जयंतीच्या आधी आमचा जो मंदिर होता, दत्तांचा मंदिर होता, आजोबांनी 100 वर्षापूर्वी बांधलेला, आजोबांनी त्यांच्या शिष्यांनी। तर त्याचा जीर्णोद्धार आणि त्याचा रिनोव्हेशन वगैरे करूचा होता, जे आम्ही तुमका लास्टच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे। तर त्याचा कार्यक्रम आज असा। तर आता आम्ही तयारी केलो, कलश पूजन वगैरे आणि टोटल त्याची वास्तुशांती वगैरे असा। तर आता आपण थैसर जाऊया आणि मंदिराचा जीर्णोद्धार वगैरे जो पारंपरिक कार्यक्रम असा तो बघूया। तर चला माझ्यावर आपण जाऊया। हैसून आता घरात तयारी केलो, पटापट जाऊया आणि कार्यक्रम बघूया। चला, ते बा आले काका, चला। हातात बघ काय दिसलंय मला, यांच्या हातात दिसतंय। अरे आठवण हे का आलं, हे काका, हे वसंत काका दिसलेले आहेत। तर मंडळी चला, आता आम्ही बघा सगळे चाललो। आता आमच्या घराकडसून वाडीकडे चाललो, म्हणजे 1 मिनिटाचाच अंतर आहे। वाडीकडे जाऊन आता मंदिराची तुमका मस्तपैकी सगळी सजावट केली आहे, ते दाखवत आहे। लेट झाला थोडा, कारण की कलशारोहण होता तो झाला, कारण की आमच्या आंघोळी बिंगोळी होईपर्यंत कार्यक्रम चालू झालो, कारण की मोठो कार्यक्रम असता, भटजी वगैरे येतात। तर आता बघूया काय काय बघू भेटता, चला। तर मंडळी यो आपलो वाघदे मांगरवाडीचो एंट्रन्स असा। हैसराचे दत्त मंदिर कल्चर समारंभ आणि दत्त जयंती उत्सव बोर्ड लावलेलो असा। हैसून आता आपण पुढे जाऊया। हैसर आपल्याक पहिला सिद्ध महापुरुषाचा मठ दिसता, यो गेट लावलो असा सुस्वागतमचो। शूटिंग केली तर आलास काही हा 2 नंबर मुलगा ओमकार त्याचा आहे बघ। झोपले ते डॉग झोपले रात्री जागरण करून। हा डॉग, हा डॉग। हो करूया एकदा बघू, एकदा सुरू हो इथे उभा राहा कोपऱ्यात। ओला खेळायला जमेला हो
तर मंडळी या मंदिर असा, ही आमची वाडी असा, आतमध्ये पूजा चालू आहे. वरती कळस आता ठेवचो असा, शिडी लावल्याने असा. आणि आता हे सगळे वाडीतले आणि पप्पांचे जे संप्रदायाचे लोक जे असतात, शिष्य मंडळी ते इले असतात. आणि हे सर आता होम हवन वगैरे चालू आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 आदिनाथा दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ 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 दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पाणी घालायचं त्याच्यावर हे सूत आहे ते बांधायचं त्याला आणि इकडच्या खाली राहायचं. हे नारळ हवाय की आहे नंतर तुम्ही घ्या ते तुमच्या हातात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मंडळी आता जो कलश असता तो मंदिराच्या वरती घेऊन जाण्याचा कार्यक्रम चालू असा आणि त्याचा कलशारोहण जो असा तो करतले अजून पकडला. सद्गुरुनाथ महाराज की जय. बांधा बांधा कळसाला. तिकडे सोडलेलं तिकडे सोडलेलं नाव नाव हे सूत सूत महाराज इकडे ना भटजीने इकडे टाक खाली टाका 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 खाली टाका असंच हा टाका खाली हा भाऊजी बघा इकडे आई शपथ आहे अबू त्याचा फोटो काढ. हो वरती चढतोय होय चढला वरती असू दे तू येऊ नको
इकडे बघा, इकडे त्याचा असा फोटो काढायचा. इकडे बघ, हा इकडे बघ. एक मिनिट राजू लवकर काढ फोटो. हात पकड हात पकड हात तिकडे बघ. असा करा, असा हात जोड. मला काढायचं. हे सरळ करा ना, त्याचा शर्ट जरा सरळ. शर्ट खाली कर. इथे बघ रुद्रा, इथे बघ. इकडे पप्पाकडे बघ, पप्पाकडे. पप्पाकडे पप्पा. चला ठीक आहे, ओके. बरोबर आहे, बरोबर. चढला, छातीवर चढून वर येत होतो. चल ये खाली आहे. हा चल. येतो आमचा पोलीस येतो काय? येतो घाबरेल. ह्याला बघा, ह्याला बघा, लक्ष ठेवा फक्त इथे. मामा ना वरती येत आहे. कुठला कॅमेरा आहे रे? कॅमेरा कुठे? इथे बघा, इथे बघा. ते आता पुढच्या महिन्यात परत यायचं आम्हाला गोंधळ आहे आमच्या गावात. श्रीमद दत्तात्रेय देवस्य संप्रोक्षण विधि तथा कलश प्रतिष्ठा अंगभूत आदित्यादि इंद्रादि दशदिक्पाल देवता आदित्यादि नवग्रह देवता तथा च आवाहित देवता प्रीत्यर्थम गायो सपरिवाराय सायुधाय सशक्तिकाय अमूर्षधि बबाश पिष्टमरि समर्पय विभो य अग्ने दिशौ रक्षपरि भोक्षो यजमानस्य कृतकुरु अनेन बलिदानेन अग्ने प्रीयता दण्डस्य यपते महा वैश्वानरो एव सुपितृपतिर् वैद्य महाबलं यमाय नमस्कारार्थं समर्पयामि. पाडी आहे ना, ते पाडी शिपडा. बोरी आहे, ती बोरी टाका तिकडे. झाडून झाडा पुढे. नारळावर पडली पाहिजे. सुरू. विद्युत कांति प्रणमाम्यं प्रेम परिवाश्यां रूपेणा प्रचोदनं सौम्यं सौम्यवेदं तं बुधं प्रणमाम्यं देवानां दैत्यानां परमं पुरुषं सर्वशास्त्रभूतां भागवं प्रणमाम्यं नीलाञ्जनसमाभासं रघुप्रेमागं छायामात्रं भूतं तन्नमामि शनैश्वरं मर्धकाय महावीरेन्द्रनादित्यं सुविकागर्भसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यं पलाशप्रभङ्गारं तारकाग्रहस्य. जरा शर्ट ओढ घे तुझ्याकडे. नमः शिवाय. एक बटन काढू काय अजून नाही तर. हा लावा त्या बाजूला ना जाताने. नमः शिवाय. दक्षिणावर सौप्रनाशनम् ऐश्वर्यमतुलं तेषाम् आरोग्यं पुष्टिवर्धनं गृहानर्थनिर्धा पीडा संस्काराग्रे सपदुमात् सर्वाभरणमय्या दिव्यासो ब्रूतेन संशयः कल्याणं चिन्तितं कार्यं चिन्तिताशमनोरथाः देवद्वयप्रसादेन सर्वे
या तुम्ही इकडे जरा या. खाली उतरा. सावकाश या. स्वस्तिस्तु कुशलमस्तु चिरायुरस्तु गोवारिदन्तधनधान्यसमृद्धिरस्तु ऐश्वर्यमस्तु बलमस्तु रिपुक्षयोस्तु वंशे तथैव भवताम् हरिभक्तिरस्तु दीर्घायुष्यमस्तु मनकामना सिद्धिरस्तु सर्वेषां भक्तजनानां श्रीमद्दत्तात्रेय देवता प्रसाद सिद्धिरस्तु. यांच्या ओटीत द्या. हा द्या ना, ताटच द्या. ताटच पकडा. हा बस. त्रैमूर्ती दत्त हा जाणा त्रिपुरी अवतार त्रैलोक्य राणा देखे श्रीगौरवये अभिमाना गुरुवर पुण्य योगी समाधी जाना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती वाणीचा भक्ती भवसिद्धा. जय देव जय देव हरी तू एक दत्त हा भाग्याशी कैसी कळेल ही मात पराई परते जन्मा मरणाचा पुराचे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती वाणीचा हरी भवसिद्धा. जय देव जय देव दत्त येऊनी या उभा टाकला सर्वा तर मंडळी आता कलशारोहणाचा कार्यक्रम झाला, आरती झाली आहे आणि आता देवाक नैवेद्य दाखवतले आहेत. तर आता त्याच्या पुढे कसो कार्यक्रम असता तो बघूया. चल हा तुमच्या बाबा सांगा जरा वर ठेवा. वर कुठे म्हणजे पितरांची वाडी सांग पप्पा. पितरांची वाडी पित्तर हे आपले हे ना आपले हे पित्तर. दोन मिनिटं. आता कार्यक्रम म्हणजे मेन पूजा वास्तुशांती वगैरे झाली आहे. आता जेवणाचा कार्यक्रम चालू झाला. तुमका दाखवतो जेवणाचा कार्यक्रम. बऱ्यापैकी सगळे गाव आणि शिष्य येतात. तर आता आपण जाऊन बघूया. पंगत लागली आहे जेवची. दर्शन चालू आहे. तुझवीन शंभो मज कोण तारी सीताकांत स्मरण. म्हणून सांगतो पाणी पाहिजे. हात जोडून करुणा भागितो हात जोडून करुणा भागितो कांत स्मरण. जय राम. लागली दे दयाने दे बुद्धी चांगली देऊ तू नको दुष्ट वासना तुझा वडे आमोच्या मना स्मरणम. जय जय रंगवी तारी मोरया दुःख सागरी तारी मोरया दुःख सागरी गोसावी नंदन प्रार्थना करी
गोसावी नंदन प्रार्थना करी आत्मया मनी जानची ध्वना आत्मया मनी जानची ध्वना दे दयानी दे श्री गजानना दे दयानी दे श्री गजानना शिदाकांत स्मरण जय जय रघुवीर समर्थ. चला. विजय डाल जेवले तिकडे बघा ते मला सांग का टाकशील. तर मंडळी आता कार्यक्रम संपलो, आम्ही जेवलो वगैरे आणि बरीचशी लोकं होती, 100-150-150-200 लोकं होती. जेवण मस्त, डाळ भात एकदम, घेवड्याची भाजी, जिलेबी, मस्त जेवण होता. जेवलो, पाया पडलो, मस्त एकदम कार्यक्रम झालो आणि आता आम्ही घरात चाललो. 4 वाजले असत. तर तुमका कार्यक्रम कसं वाटलं मला नक्की सांगा. आणि आमचा मंदिर पप्पांच्या म्हणजे माझ्या पंजोबांनी बांधलेला, वडिलांच्या आजोबांनी 1938मध्ये, आणि त्याच्यानंतर माझ्या आजोबांनी 1982मध्ये थैसर दत्तांची मूर्ती स्थापन केल्यानी, आणि आता 2025मध्ये त्याचा नूतनीकरण पूर्ण मंदिराचा पप्पांनी पुढाकार घेऊन शिष्य संप्रदाय आणि त्यांचे जे गुरुबंधू असत त्यांच्या सहकार्याने त्याचा नूतनीकरण केलं. तर दत्तजयंतीचा तो कार्यक्रम असा 4 तारखेक आम्ही त्याच्यासाठी थांबतलो. तर आजचा कार्यक्रम तर एकदम मस्त झालो आणि आता घरात जाऊन आराम करतो. खूप दमलो असतो कारण की कालचा प्रवास आणि आजचा कार्यक्रम ह्याच्यात खूप दमुक झाला. तर चला आता आराम करतो, भेटतो पुढच्या व्हिडिओत. यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असतात त्या व्हिडिओक नक्की लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दत्त मंदिरात भेट देऊ नक्की यावा. वागदे मांगरवाडी. चला बाय बाय. चल चल सोने घराची कळी पुणे ना पळूनाले सासरे बुवा चल रामेश्वराच्या तळ्यात मी वेचित होती कळ्या ग वेचित होती कळ्या वेचित होते कळ्या